आमटे नगर परिषदेत दूषित पाण्यामुळे नागरिकांच्या जीवनात गंभीर समस्या निर्माण झाल्या आहेत. गेल्या 5 वर्षापासून प्रशासकांची अनियमितता आणि दूषित पाण्यामुळे लोक त्रस्त आहे. यामुळे 49 नागरिकांना उलट्या आणि डिहायड्रेशनच्या त्रासाने दवाखान्यात दाखल व्हावे लागले. या शबाना खान 32 वर्षीय तरुणीला डिहायड्रेशनमुळे आपला जीव गमवावा लागला. या गंभीर समस्येवर लक्ष देत प्राध्यापक अवंतिका रमेश लेकुरवाडे यांनी नगर परिषदेला धारेवर धरले आहे. त्यांनी मृतकाच्या कुटुंबाला 1 लाख रुपयाची अल्पशी मदत मिळवून दिली. याशिवाय प्राध्यापक लेकुरवाडे यांनी मुख्याधिकाऱ्यांना निर्देश दिले आहेत की 8 दिवसाच्या आत संपूर्ण पाणीपुरवठा व्यवस्थेत सुरळीत करावा, जेणेकरून नागरिकांचे आरोग्य आणि जीवनमान सुधारता येईल. मॅडम सांगतील म्हणून ते सगळे चिडलेत ना. 32 वर्षाची महिला मरण पावली आहे ना. हा, त्याच्यामुळे आणि बाकी एवढे लोक तिथे आहेत, त्यामुळे आपल्याला त्यांना आणि बरं आहेत कसे एका बेडवर 2 जण खाली पण, कारण आपली कॅपॅसिटी नाही ना एका वेळी एवढे आल्यानंतर. तर कलेक्टरशी याच्यासाठी बोलायला लागेल. एक तर त्याला त्यांना प्रायव्हेटमध्ये सगळ्यांना त्वरित शिफ्ट करायला लागेल. नगर पंचायत त्यांचं पेमेंट करेल तर ती व्यवस्था आपल्याला करायला लागेल. आणि दुसरं म्हणजे त्वरित दवंडी देऊन आता पाण्याचा विषय, हे 2-3 विषय आपल्याला इमिडिएट ऍक्शनमध्ये घ्यायला लागेल. तर आपण एकदा कलेक्टर मी मदत मी आहेच ना इथेच बसलेली आहे म्हणते ना. हा हे सगळं तर मी आत्ताच्या आत्ता यांच्याकडनं करून घेते. पण पहिल्यांदा मला ते जे 49 आहेत की नाही त्याच्यापैकी जे थोडेसे डल आहेत त्यांना पटकन प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये शिफ्ट करायला लावा लागेल आणि त्याचं बिल नगर पंचायत देईल. एक मिनिट बोला सीएम सोबत. सीएस साहेब आहेत डॉक्टर राठोड. पहिले जो जिंदा आहे उनका भी तो देखना पडेगा ना. वहां कैसे ये रहेंगे, उनकी कॅपॅसिटी नाही आहे. आज शबाना को न्याय मिलना चाहिए, नहीं तो फिर उस पर हत्या का जो गुनाह है वह गुनाह बोरकर सर के ऊपर दायर ये होना चाहिए. हमें कॉन्ट्रैक्टर कौन है इससे मतलब नहीं है.